आपल्या चॅनलच्या एखाद्या व्ह्युअर्सना आणखी फॅसिलिटी प्रोव्हाइड करण्यासाठी एखाद्या आपण चॅनलचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवतो एखाद्या आणि त्याची लिंक एखाद्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्या लिंकवर क्लिक करा. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण व्हेरिएशन ऑफ कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, त्यानंतर एखाद्या टोटल एनर्जी पण बघितलं. विथ रिस्पेक्ट टू एखाद्या काय बघत होतो, दॅट इज द डिस्प्लेसमेंट. तर खूप महत्त्वाचं लेक्चर एखाद्या. त्यानंतर आपण नवीन लेक्चरला स्टार्ट करतोय. नवीन कन्सेप्ट काय बघा, एखाद्या नवीन कन्सेप्ट दॅट इज द कॉम्पोजिशन ऑफ 2S.H.M. तर पहिल्यांदा एखाद्या या वर्डकडे एखाद्या कॉम्पोजिशन. कॉम्पोजिशनचा अर्थ काय, एखाद्या 2S.H.M. एकत्र राहिले. कॉम्बिनेशनचा एखाद्या सिमिलर वर्ड, कॉम्पोजिशन ऑफ 2S.H.m.s. आता बघा एखाद्या या ठिकाणी काय एखाद्या 2S.H.M. आहेत आणि त्या एखाद्या काय एकत्र राहिल्या. आता एखाद्या 2S.H.M. कशा आहेत एखाद्या त्यांचं स्पेसिफिकेशन बघायला स्टार्ट करू. तर एखाद्या पहिली गोष्ट 2S.H.M. बद्दल एखाद्या बोथ S.H.M.s हॅव्हिंग द सेम पिरियड. काय म्हणतोय बघा, बोथ S.H.M.s हॅव्हिंग द सेम पिरियड. म्हणजे एखाद्या दोन्ही पण ज्या S.H.M.s असतील त्यांचा एखाद्या पिरियडचे एखाद्या रिप्रेझेंट करणारी क्वांटिटी काय एखाद्या अँग्युलर वेलोसिटी. याचा अर्थ एखाद्या दोन्हीची ओमेगा काय असेल एखाद्या सेम असेल. दुसरी गोष्ट काय सांगितलं एखाद्या अलॉंग दी सेम पाथ. अलॉंग दी सेम पाथ. सेम पाथ म्हणजे काय एखाद्या एक जर एखाद्या काय पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन मध्ये जात असेल तर दुसरी पण काय एखाद्या पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन मध्ये जात असेल. दोघांचा पण पाथ काय एखाद्या सेम असेल. तर काय म्हणतो एखाद्या अशा दोन S.H.M. एखाद्या जर कंबाईन झाल्या त्यांचं काय झालं एखाद्या कॉम्पोजिशन झालं. एखाद्या ज्या S.H.M. मध्ये काय असायला पाहिजे, एखाद्या दोन्ही S.H.M.चा पिरियड काय असायला पाहिजे सेम आणि पाथ कसायला असायला पाहिजे एखाद्या सेम पाथ असेल. अशा जर दोन S.H.M. एखाद्या एकत्र आल्या तर त्यांचं काय होऊ शकतं एखाद्या त्याच्यामुळे तयार होणारी रिझल्टंट मोशन एखाद्या कशी असेल त्याचं आपण अनालिसिस करायला स्टार्ट करतोय. तर एखाद्या पहिल्यांदा दोन सिंपल हार्मोनिक मोशन एखाद्या लिहायला स्टार्ट करतो. त्यांचं इक्वेशन काय असेल बरं. एखाद्या इक्वेशन जनरल इक्वेशन लिहायला स्टार्ट करतोय. एक्स इज इक्वल टू काय फॉर्म्युला A sin ओमेगा टी प्लस अल्फा. त्याच्यावर एखाद्या पहिली S.H.M. म्हणून एक्सच्या जागेवर काय x1 इज इक्वल टू A1 sin ओमेगा टी प्लस अल्फा 1. बरं एखाद्या काय दिसायला इक्वेशन मध्ये साइन फंक्शन आहे, इकडे एखाद्या प्लस आहे. याचा अर्थ काय एखाद्या पाथ सेमच आहे. आणि दुसरी गोष्ट काय एखाद्या पिरियड, इकडे अँग्युलर वेलोसिटी ओमेगा आहे. याचा अर्थ काय एखाद्या पिरियड इज आल्सो सेम. काय डिफरंट आहे बघा, एम्प्लिट्यूड काय दाखवलंय A1. याचा अर्थ एम्प्लिट्यूड इज डिफरंट. अल्फा 1 दॅट इज इनिशियल फेज. सो इनिशियल फेज इज आल्सो डिफरंट. आता आपला टॅलेंट x1 जर माहित झालं तर आपण x2 काढायला स्टार्ट करू शकतोय. x2 काय असायला पाहिजे, x2 इज इक्वल टू A2 इंटू साइन ऑफ ओमेगा टी प्लस अल्फा 2. बघा x1 इज इक्वल टू A1 साइन ओमेगा टी प्लस अल्फा 1. x2 इज इक्वल टू A2 साइन ओमेगा टी प्लस अल्फा 2. सो दीज आर दी 2S.H.M.s. या जर दोन S.H.M. एखाद्या जर एकत्र आल्या तर यांची एखाद्या रिझल्टंट मोशन कशी काढली जाईल तर सिंपल एखादं दॅट इज कॉल्ड ॲज ॲडिशन ऑफ दीज टू डिस्प्लेसमेंट्स. x इज इक्वल टू x1 प्लस x2. तर एखाद्या याचं रिझल्टंट जे आहे एखाद्या याचं जे अनालिसिस आहे एखाद्या त्याचं डेरिव्हेशन एखाद्या बरंच मोठं आहे. पण एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या हिशोबाने एखाद्या त्याची गरज नाही. खास करून एखाद्या नीट, JEE आणि CET मध्ये एखाद्या डेरिव्हेशनची गरज नाही. बोर्डच्या एक्झाम मध्ये मात्र एखाद्या डेरिव्हेशन लागतंय. तर एखाद्या ते डेरिव्हेशन एखाद्या रेग्युलर बुकमध्ये बोर्डच्या बुकमध्ये एखाद्या अवेलेबल आहे ते तुम्ही करून घेऊ शकताय. त्याच्यामध्ये जर काही अडचण आली एखाद्या तर ते तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर एखाद्या टाकली तरी चालेल. पण एखाद्या आपण मेन फोकस एखाद्या कशावर ठेवणार आहे त्याच्या अनालिसिसवर. कारण एखाद्या प्रॉब्लेम डेरिव्हेशनवर नाही विचारला जाणार. प्रॉब्लेम एखाद्या कशावर विचारले जाते अनालिसिसवर. तर त्या हिशोबाने आपण कॉन्सन्ट्रेट करतोय. काय म्हणते बघा x इज इक्वल टू x1 प्लस x2. x इज इक्वल टू x1 प्लस x2. बघा एखाद्या आपण डायरेक्ट एक्सप्रेशन लिहायला स्टार्ट करणार आहे. त्याचं मधलं काही डेरिव्हेशन वगैरे करणार नाही. तर फायनल एक्सप्रेशन काय एखाद्या x इज इक्वल टू r इंटू साइन ऑफ ओमेगा टी प्लस डेल्टा. आणि याच्याकडलं एखाद्या व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन असू द्या. बघा त्या याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन काय असायला पाहिजे एखाद्या त्याच्यावर आपण बोलायला स्टार्ट करू. बघा एखाद्या आपल्याकडे दोन्ही असलेले एखाद्या S.H.M. चे इक्वेशन बघा A1 दॅट इज x1 इज इक्वल टू A1 साइन ओमेगा टी प्लस अल्फा 1. A1 इज द एम्प्लिट्यूड, ओमेगा इज द अँग्युलर फ्रिक्वेन्सी, अल्फा 1 इज द इनिशियल फेज. तर एखाद्या एकूणच इक्वेशन आहे. दिस इज द इक्वेशन ऑफ फर्स्ट S.H.M. आता एखाद्या फायनल याच्याकडे या काय दिसाले x इज इक्वल टू r. इकडे साइन फंक्शन आहे, इकडे पण साइन फंक्शन. इकडे पिरियड आहे, इकडे ओमेगा, इकडे पण ओमेगा. इकडे अल्फा 1 आहे, इकडे काय एखाद्या डेल्टा. याच्यावर एखाद्या पहिली गोष्ट लक्षात यायला दिस लुक्स लाईक द सिंपल हार्मोनिक मोशन.
आणि याच्यावर एखाद्या पहिलं कन्क्लुजन भेटतं एखाद्या जे आपण नोटमधून टाकू शकतो एखाद्या काय टाकू शकतोय 2 SHM असतील एखाद्या त्यांचं जर काय केलं आपण कंपोजिशन केलं तर त्याची रिझल्टंट मोशन पण काय दिसायला पाहिजे एखाद्या सिंपल हार्मोनिक मोशन्स आणि तेच एखाद्या नोटमध्ये टाकणार आहे काय सांगतोय बघा कंपोजिशन ऑफ 2 S.H.M.s काय म्हणतो एखाद्या कंपोजिशन्स ऑफ 2 S.H.M.s कशा असायला पाहिजेत having same period and along same path represents the simple harmonic motion आणि त्याचं पण कन्क्लुजन लक्षात क्लिअर असू द्या represents the simple harmonic motion having same period ओमेगा सेम याचा अर्थ काय पिरियड सेम असणार आहे आणि फंक्शन साइनच आहे याचा अर्थ काय having the same path आणि एखादा इकडे r वेगळे डेल्टा वेगळे r म्हणजे काय असायला पाहिजे रिझल्टंट अँप्लिट्यूड आणि डेल्टा म्हणजे काय असायला पाहिजे एखाद्या रिझल्टंट इनिशियल फेज याच्यावर एखाद्या क्लिअर होऊन जाईल एखाद्या आपल्याला की विथ डिफरंट अँप्लिट्यूड अँड विथ डिफरंट इनिशियल फेज तर एखाद्या इथपर्यंत एखाद्या कन्सेप्टवर कॉन्सन्ट्रेट असू द्या पुढे गेल्यानंतर एखाद्या म्हणजे इथपर्यंत लिहून घ्या पुढे गेल्यानंतर एखाद्या आपण दोन गोष्टीच्या व्हॅल्यू काढून घेणार आहे व्हॉट इज मीन बाय r म्हणजे काय एखाद्या रिझल्टंट अँप्लिट्यूड आहे त्याची व्हॅल्यू किती असेल आणि दुसरं काय एखाद्या डेल्टाला काय म्हणतो एखाद्या दॅट इज द रिझल्टंट इनिशियल फेज तर त्याची पण व्हॅल्यू काय एखाद्या आपण काढायला स्टार्ट करू तर तोपर्यंत हे लिहून घ्या आपण पुढे काही एखाद्या लिहून घेतलं असेल आता एखाद्या आपण दोन याच्या व्हॅल्यू काढायला स्टार्ट करतोय पहिलं काय एखाद्या कॅपिटल R त्याला काय म्हणतो आपण रिझल्टंट अँप्लिट्यूड आणि डेल्टा त्याला काय म्हणतो एखाद्या आपण रिझल्टंट इनिशियल फेज किंवा एखाद्या सिंपल म्हणा दिस इज द अँप्लिट्यूड ऑफ रिझल्टंट SHM दिस इज द इनिशियल फेज ऑफ रिझल्टंट SHM तर पहिल्यांदा आपण R ची व्हॅल्यू काढायला स्टार्ट करू तर एखाद्या इकडे R ची व्हॅल्यू काढताय R इज इक्वल टू फॉर्म्युला एखाद्या R इज इक्वल टू इन स्क्वेअर रूट ऑफ a1 square plus a2 square plus 2 a1 a2 into cos of alpha 1 minus alpha 2 बघा काय r is equal to formula a1 square plus a2 square plus 2a1 a2 into cos of alpha 1 minus alpha 2 या फॉर्म्युला लक्षात कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय बघा थोडं आठवा लक्षात रिझल्टंट वेक्टर मध्ये एखाद्या फॉर्म्युला बघितला होता सिमिलर आहे एखाद्या काय r इज इक्वल टू अंडर रूट b स्क्वेअर प्लस q स्क्वेअर प्लस 2pq cos थीटा फक्त एखाद्या थीटाच्या ऐवजी काय एखाद्या इकडे अल्फा 1 मायनस अल्फा 2 आहे आता एखाद्या याच्यातल्या अंडरस्टँडिंग वर एखाद्या आपण एक कॉन्सन्ट्रेट करायला स्टार्ट करू बरं एखाद्या काय r दॅट इज द रिझल्टंट अँप्लिट्यूड इज इक्वल टू काय a1 स्क्वेअर म्हणजे काय अँप्लिट्यूड ऑफ किंवा फर्स्ट अँप्लिट्यूड स्क्वेअर त्यानंतर काय एखाद्या सेकंड अँप्लिट्यूड स्क्वेअर प्लस 2a1 a2 into cos of alpha 1 minus alpha 2 alpha 1 minus alpha 2 that is called as the phase difference तर एखाद्या या जर क्वांटिटी दिलेल्या असतील एखाद्या तर आपण काय कॅपिटल R ची व्हॅल्यू एखाद्या या फॉर्म मध्ये काढून घेऊ शकतो त्यानंतर एखाद्या आपण काय बघायला स्टार्ट करणार आहे दॅट इज द डेल्टा दॅट इज द इनिशियल फेज ऑफ रिझल्टंट SHM तर त्याचा पण फॉर्म्युला आहे दॅट इज डेल्टा इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ काय फॉर्म्युला बघा a1 sin alpha 1 plus a2 sin alpha 2 डिवाइड बाय आता आपल्या डायरेक्ट लक्षात आहे बघा न्यूमरेटरला काय a1 sin alpha 1 plus a2 sin alpha 2 डिनॉमिनेटरला काय असायला पाहिजे tan म्हणजे काय sin बाय cos तर डिनॉमिनेटरला काय cos असायला पाहिजे काय असेल बघा a1 cos alpha 1 plus a2 cos alpha 2 तर हे दोन्ही फॉर्म्युले एखाद्या महत्वाचे कारण एखाद्या याच्यावर एखाद्या ज्यावेळेस क्वेश्चन विचारले जातील एखाद्या या सेक्शनवर x1 x2 लक्षात दिले जातील आणि आपल्याला काय विचारलं जाईल एखाद्या r आणि डेल्टाच्या व्हॅल्यू विचारल्या जातील r इज कॉल्ड ॲज द रिझल्टंट अँप्लिट्यूड किंवा एखाद्या काय म्हणता येईल अँप्लिट्यूड ऑफ रिझल्टंट SHM डेल्टा इज कॉल्ड ॲज द इनिशियल फेज ऑर रिझल्टंट इनिशियल फेज म्हणा एखाद्या किंवा इनिशियल फेज ऑफ रिझल्टंट SHM बघा एखादा सिंपल फॉर्म्युला a1 sin alpha 1 दॅट इज delta is equal to tan inverse of a1 sin alpha 1 plus a2 sin alpha 2 divided by a1 cos alpha 1 plus a2 cos alpha 2 हे परत सांगणार एखाद्या हे फॉर्म्युला एखाद्या पार्ट न करू एखाद्या एकदम लॉजिकल लक्षात राहण्यासारखे एखाद्या हे तर काय tan चा तर एकदम सिंपल एखाद्या sin बाय cos त्याच्यातल्या एखाद्या स्टँडर्ड वर नाही r चा तर एखाद्या आपण काय रिझल्टंट मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला बघितला एखाद्या त्याच्याशी सिमिलर आहे आता एखादे फॉर्म्युले क्लिअर झाले म्हणजे एखाद्या ही कन्सेप्ट टोटल संपली एखाद्या त्या कन्सेप्ट मध्ये काय काय क्लिअर केलं एखाद्या ते माहित असू द्या काय काय लक्षात ठेवायला पाहिजे
या दोन गोष्टी लक्षात द्या, दोन SHM अशा असतील. कशा? हॅव्हिंग सेम पिरियड अँड डिफरंट इनिशियल फेज. हॅव्हिंग सेम पिरियड अँड डिफरंट इनिशियल फेज विथ सेम काय म्हणतात लक्षात द्या पाथ. इतर काय साईन आहे, त्याचा अर्थ या दोघांचा पाथ सेम आहे. त्यानंतर काय द्या, जर दोन SHM जर एकत्र आल्या तर त्यांचं कंपोजिशन काय होतं म्हटलं काय द्या, इट इज ऑल्सो रिप्रेझेंट्स द सिंपल हार्मोनिक मोशन विथ डिफरंट एम्प्लिट्यूड अँड डिफरंट इनिशियल फेज अँड हॅव्हिंग द सेम पिरियड अँड सेम पाथ. आणि त्याच्यावर एखाद्या आर आणि डेल्टाच्या व्हॅल्यू एखाद्या आपण इकडे काढून घेतलं. आता एखाद्या या सेक्शनवर एखाद्या ऍक्च्युअल प्रॉब्लेम कसे विचारले जातात लक्षात द्या. त्यासाठी एखाद्या काही स्पेशल केसची गरज पडते. त्या हे पहिल्यांदा लिहून घ्या, त्यानंतर एखाद्या आपण स्पेशल केस बघायला स्टार्ट करू. सगळ्यांना एखाद्या आर आणि डेल्टाचे फॉर्म्युले क्लिअर झालेले असतील एखाद्या. आता आपण त्याच्यावर स्पेशल केस बघायला स्टार्ट करतोय. बघा एखाद्या स्पेशल केसेस मध्ये एखाद्या आपण एक एक स्पेशल केस बघायला स्टार्ट करतोय. त्याच्या अगोदर एखाद्या आरचा फॉर्म्युला एकदा रिपीट करू. आर इज इक्वल टू काय एखाद्या इन अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 इंटू कॉस ऑफ अल्फा 1 मायनस अल्फा 2. तर पहिल्यांदा क्लिअर करतो एखाद्या स्पेशल केसेस मध्ये काय बघणार आहेत आपण. तर एखाद्या स्पेशल केसेस मध्ये एखाद्या आपण अल्फा 1 मायनस अल्फा 2 च्या एखाद्या वेगवेगळ्या व्हॅल्यू बघणार आहेत. तर त्याची आपण पहिली स्पेशल केस बघायला स्टार्ट करू. दॅट इज केस नंबर 1. अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू 0. अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू काय एखाद्या 0. तर एखाद्या ऑब्वियस आपण ते डायरेक्ट पुट करणार एखाद्या अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज इक्वल टू 0 कॉस 0. कॉस 0 ची व्हॅल्यू काय एखाद्या 1 इंटू समथिंग दॅट इज काय एखाद्या समथिंग. तर काय ते येऊन जाईल आपल्याला काय एखाद्या डायरेक्ट फॉर्म्युला मध्ये पुट करता येईल. काय येईल एखाद्या फॉर्म्युला दॅट इज आर इज इक्वल टू इन अंडर रूट काय होईल बघा फॉर्म्युला काय होईल. अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू आपण 0 पुट केली कॉस 0 1. तर कसा दिसायला फॉर्म्युला बघा इकडं मेन्शन करताय a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 कारण हे काय 1 झालंय. आता बघा हे थोडं या फॉर्मॅट मध्ये दिसतंय का a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस 2ab म्हणजेच काय एखाद्या a स्क्वेअर प्लस 2ab प्लस b स्क्वेअर. हे डायरेक्ट फॉर्म्युला एखाद्या कायचा फॉर्म्युला a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर. तर मला डायरेक्ट लिहिता येईल का एखाद्या a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 ला मला असं लिहिता येईल का a1 प्लस a2 ब्रॅकेट स्क्वेअर. तर ते एखाद्या लिहायला स्टार्ट करतोय. काय येईल बघा r इज इक्वल टू इन अंडर रूट a1 प्लस a2 ब्रॅकेट स्क्वेअर. बघा इकडं काय स्क्वेअर स्क्वेअर रूट गेट कॅन्सल म्हणजेच काय एखाद्या r चा फॉर्म्युला तयार होईल दॅट इज r इज इक्वल टू a1 प्लस a2. सो दिस इज द रिक्वायर्ड किंवा दिस इज द रिझल्टंट एम्प्लिट्यूड. बघा एखाद्या कधी अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज इक्वल टू जर काय एखाद्या 0 असेल. काय म्हणतोय अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची जर व्हॅल्यू काय एखाद्या 0 असेल तर एखाद्या ही फॉर्म्युला वापरायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट काय लिहू शकताय रिझल्टंट एम्प्लिट्यूड इज इक्वल टू a1 प्लस a2 म्हणजे सिंपल काय करा एखाद्या दोन एम्प्लिट्यूडचं काय एखाद्या ऍडिशन करायला स्टार्ट करा. तर एखाद्या पहिली स्पेशल केस मधनं एखाद्या क्लिअर असू द्या की हे कधी वापरायचं वगैरे. आता एखाद्या ही पहिली स्पेशल केस जर क्लिअर झाली असेल तर आपण सेकंड स्पेशल केस बघायला स्टार्ट करू. आता अगोदर एखाद्या फेज डिफरन्स किती होता एखादा दॅट इज अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू 0. आता एखाद्या आपण काय बघू फेज डिफरन्स काय असेल 90 डिग्री असेल. तर आता सेकंड स्पेशल केस बघायला स्टार्ट करतोय. दॅट इज सेकंड स्पेशल केस अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज इक्वल टू 90 डिग्री किंवा त्याला काय म्हणतो आपण π/2 रेडियन. अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची एखाद्या व्हॅल्यू काय झाली π/2. तर आपल्याला एखाद्या हे पण माहित असू द्या कॉस ऑफ π/2. कॉस ऑफ π/2 ची व्हॅल्यू किती एखाद्या आपण बऱ्याच वेळा वापरली दॅट इज कॉस ऑफ 90 इक्वल टू 0. तीच व्हॅल्यू एखाद्या पुट करायला स्टार्ट करतोय. काय बघा अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू π/2 cos π/2 काय एखाद्या 0 इथं पुट केली cos π/2 0 0 इंटू 2a1 a2 काय होईल एखाद्या इट बिकम 0. सो r इज इक्वल टू काय राहायला पाहिजे एखाद्या ब्रॅकेट मध्ये अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. तर तेच लिहितो एखाद्या दॅट इज r इज इक्वल टू अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. सो दिस इज द रिझल्टंट एम्प्लिट्यूड. बघा एखाद्या हा फॉर्म्युला कधी वापरणार एखाद्या ज्यावेळेस फेज डिफरन्स आपल्याला किती दिलेला असेल दॅट इज द π/2. π/2 दिलं तर एखाद्या आपल्याला काय माहिती cos π/2 0 डायरेक्ट रिझल्टंट एम्प्लिट्यूड भेटला दॅट इज r इज इक्वल टू अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. म्हणजे याच्यामधलं समजून घ्या एखाद्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी काय एखाद्या फेज डिफरन्स किती दिलाय त्याच्यावरून एखाद्या आपल्याला डायरेक्ट फॉर्म्युला वापरता येऊ शकते. तर फेज डिफरन्स 0 सांगितलं तर r ची व्हॅल्यू काय एखाद्या r इज इक्वल टू a1 प्लस a2. फेज डिफरन्स जर एखाद्या किती सांगितला 90 डिग्री सांगितला किंवा π/2 रेडियन सांगितला तर आपल्याला काय एखाद्या रिझल्टंट एम्प्लिट्यूड इज इक्वल टू अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. तर आपण एखाद्या आता काय तिसरी स्पेशल केस बघायला स्टार्ट करू. काय बघा थर्ड स्पेशल केस दॅट इज अल्फा 1 मायनस अल्फा 2
इज इक्वल टू लिखा जाए काय पाय रेडियन, अल्फा 1 मायनस अल्फा 2 दॅट इज इक्वल टू पाय रेडियन. आता एखाद्या कॉस ऑफ पायची एखाद्या व्हॅल्यू पण माहित असू द्या, कॉस पायची एखाद्या व्हॅल्यू काय असते -1. आता बघा एखाद्या हीच व्हॅल्यू आपण तिकडच्या फॉर्म्युलामध्ये पुट करायला स्टार्ट करतोय. अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू काय पाय, कॉस पायची व्हॅल्यू -1 मायनस इंटू प्लस काय होईल एखाद्या मायनस. तर इक्वेशन कसं येईल बघा, a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर मायनस 2a1 a2, a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर मायनस 2a1 a2. आता एखाद्या आपण पहिल्यांदा बघितले त्यामुळे आता विचार यायला काही हरकत नाही. बघा हे सिमिलर फॉर्म्युला वाटतंय का, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस 2ab, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर मायनस 2ab. कायचा फॉर्म्युला एखाद्या कायचं एक्सपान्शन येते तर a मायनस b ब्रॅकेट स्क्वेअरचा. तर मी असं लिहू शकतो का बघा याला डायरेक्ट r इज इक्वल टू इन अंडर रूट a1 मायनस a2 ब्रॅकेट स्क्वेअर, स्क्वेअर स्क्वेअर रूट काय होईल एखाद्या कॅन्सल. सो r इज इक्वल टू काय फॉर्म्युला येईल एखाद्या दॅट इज a1 मायनस a2. आता बऱ्याच जणांना एखाद्या डाऊट येऊ शकतोय, सर a1 मायनस a2 लिहायचं का a2 मायनस a1 लिहायचं. तर याच्यामध्ये एखाद्या सिंपल सजेशन एवढंच, जो एम्प्लिट्यूड एखाद्या मोठा आहे त्याला काय म्हणा a1, जो छोटा आहे काय त्याला म्हणा एखाद्या a2. तर एखादा जो मोठा असेल एखाद्या मोठ्यातनं छोटा सबट्रॅक्ट करायला स्टार्ट करा. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगतो एखाद्या, आणि हे खूप काळजीपूर्वक लक्षात ठेवा, नोटमध्ये ऍड केलं तरी चालत. एम्प्लिट्यूडची व्हॅल्यू एखाद्या कधीच निगेटिव्ह असत नाही. काय म्हणतोय बघा एखाद्या, एम्प्लिट्यूडची व्हॅल्यू निगेटिव्ह असणार नाही. आता बरेच जण म्हणतील सर तुम्ही x इज इक्वल टू मायनस ए लिहिलं होतं, तर ते क्लिअर असू द्या एखाद्या, दॅट इज द व्हॅल्यू ऑफ डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंटची व्हॅल्यू निगेटिव्ह असू शकते, एम्प्लिट्यूडची व्हॅल्यू मात्र काय एखाद्या पॉझिटिव्हच असेल. देअरफॉर रिझल्टंट एम्प्लिट्यूड पण काय एखाद्या पॉझिटिव्हच असायला पाहिजे. तर एखाद्या तिन्ही स्पेशल केस एखाद्या खूप महत्त्वाच्या, ज्या ज्यावेळेस एखाद्या प्रॉब्लेम येईल तर त्यावेळेस एखाद्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला हे कन्सेप्ट डायरेक्ट वापरता येईल. त्यावेळेस एखाद्या एकदा क्लिअर असतं फेज डिफरन्स काय म्हणलं 0 असेल तर काय फॉर्म्युला वापरणार, r इज इक्वल टू a1 प्लस a2. दुसरं फेज डिफरन्स जर काय एखाद्या π/2 असेल तर त्या ठिकाणी फॉर्म्युला काय वापरणार, r इज इक्वल टू अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर. आणि तिसरं एखाद्या फेज डिफरन्स काय असेल पाय रेडियन असेल तर r इज इक्वल टू फॉर्म्युला काय वापरणार, r इज इक्वल टू a1 मायनस a2 विथ स्पेशल इंटेन्शन काय एखाद्या मोठ्या एम्प्लिट्यूड मधनं छोटा एम्प्लिट्यूड सबट्रॅक्ट करायला स्टार्ट करणार. तर आपण एखाद्या या ठिकाणी एखाद्या हे लिहायला स्टार्ट करा. हे झाल्यानंतर एखाद्या आपण याच्यात एखाद्या स्पेशल मधल्याला आणखी स्पेशल करायला स्टार्ट करू. याच्या स्पेशल केसेस एखाद्या त्याच्यामध्ये आणखी स्पेशल कसं करता येईल ते बघायला स्टार्ट करतो. आपण एखाद्या स्पेशल केसेस एखाद्या कंप्लीट केल्या, त्या स्पेशल केसला एखाद्या काय म्हटलो आणखी स्पेशल करायचंय. तर आणखी स्पेशल काय करायचंय बघा, इतर एखाद्या आपण रिझल्टंट SHM रिझल्टंट एम्प्लिट्यूडचा फॉर्म्युला बघितला. पहिल्या SHMचा एम्प्लिट्यूड काय होता a1, दुसऱ्या SHMचा एम्प्लिट्यूड काय a2. तर एखाद्या काय म्हणतोय एखाद्या स्पेशल आणखी स्पेशल, दोन्ही SHMचे एम्प्लिट्यूड काय असतील सेम असतील. दोन्ही SHMचे एम्प्लिट्यूड सेम एखाद्या याचा अर्थ काय a1 इज इक्वल टू काय असेल a2. आणि या दोघांना एखाद्या एक कॉमन नोटेशन देतो. काय देतो एखाद्या नोटेशन, दॅट इज द a. म्हणजेच काय एखाद्या दोन्ही SHMचे एखाद्या काय म्हणतोय एम्प्लिट्यूड जर सेम असतील दॅट इज a1 इज इक्वल टू a2, त्यालाच काय म्हणलं a असेल तर काय त्याच्या ऑलरेडी स्पेशल केस एखाद्या त्या दोन्ही कंडिशन एखाद्या अप्लाय करायला स्टार्ट करणार आहे. बघा काय पहिली स्पेशल केस काय म्हणली एखाद्या अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल टू 0. आणि आता त्याच्यामध्ये काय म्हणतोय दोघांचे एम्प्लिट्यूड काय असतील सेम असतील, दॅट इज a1 इज इक्वल टू a2 असतील. असं जर असेल एखाद्या तर आपल्याला रिझल्टंट एम्प्लिट्यूड काय लिहिता येईल, काय बघा रिझल्टंट एम्प्लिट्यूड a1 प्लस a2, a1 च्या जागेवर काय a, a2 च्या जागेवर पण काय a. याचा अर्थ a प्लस a काय एखाद्या दॅट इज द 2a. आता समजून घ्या एखाद्या हे r इज इक्वल टू 2a कधी बरोबर आहे एखाद्या, ज्यावेळेस दोन्ही SHMचे एम्प्लिट्यूड काय असतील सेम असतील. r इज इक्वल टू a1 प्लस a2 एखाद्या कधी बरोबर आहे, ज्यावेळेस एखाद्या काय फेज डिफरन्स काय असेल एखाद्या 0. म्हणजे दोन्ही कशामुळे एखाद्या स्पेशलला आणखी स्पेशल कशामुळे म्हटलंय, r इज इक्वल टू 2a येण्यासाठी दोन कंडिशन सॅटिस्फाय व्हायला पाहिजे. फेज डिफरन्स 0 असायला पाहिजे आणि दोन्ही SHMचे एम्प्लिट्यूड काय असायला पाहिजे सेम असायला पाहिजे. आता आपण एखाद्या सेकंड स्पेशल कडे येऊ. आता बऱ्यापैकी तुम्ही सांगायला स्टार्ट करणार आहेत मला. बघा काय एखाद्या r इज इक्वल टू काय a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर आहे, त्याच्यामध्ये काय ठरलं एखाद्या आपलं a1 आणि a2 इक्वल आहेत. तर बघा आता तुम्हाला सांगता येईल का a1 च्या जागेवर a, a2 च्या जागेवर पण काय a येईल का, a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर, a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर काय येईल एखाद्या 2a स्क्वेअर. बघा पटतंय का, इकडे लिहितो मी a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर दॅट इज r इज इक्वल टू इन अंडर रूट a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर म्हणजे काय 2a स्क्वेअर, r इज इक्वल टू अंडर रूट 2a स्क्वेअर. a स्क्वेअरचं स्क्वेअर रूट निघतं, स्क्वेअर रूट गेट कॅन्सल, 2चं स्क्वेअर रूट निघणार नाही, त्याला अंडर रूट मध्ये जस्ट ठेवावं लागेल. म्हणजेच काय एखाद्या r इज इक्वल टू
a under root 2. R is equal to a under root 2. So this is the resultant amplitude. अर्थात कंडिशन बद्दल काय क्लिअर असू द्या. त्यानंतर काय लास्ट केसवर जायचं आहे आपल्याला. लास्ट केस काय काय R इज इक्वल टू काय a1 मायनस a2. कधी जेव्हा स्पेस डिफरन्स काय असेल काय दॅट इज द पाय रेडियन. आता काय म्हणलं काय या ठिकाणी दोघांचे एम्प्लिट्यूड सेम आहेत. हे काय होईल काय a मायनस a दॅट इज 0. तर काय भेटलं रिझल्टंट एम्प्लिट्यूड इज इक्वल टू 0. म्हणजे क्लिअर असू द्या काय म्हणलं काय स्पेशल केसला आपण आणखी स्पेशल केस केला. पहिल्याचा रिझल्टंट काय आला काय दॅट इज R इज इक्वल टू 2a. दुसऱ्याचा रिझल्टंट काय दॅट इज R इज इक्वल टू a अंडर रूट 2. आणि थर्ड केस तर काय रिझल्टंट काय दॅट इज R इज इक्वल टू 0. तर काय हे लेक्चर खूप महत्वाचं खूप महत्वाची कन्सेप्ट कंप्लीट केली आपण. दॅट इज कॉल्ड ॲज कंपोजिशन ऑफ 2S.H.M. सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघितल्या लक्षात आपण. त्याचं काय अनालिसिस क्लिअर केलं. त्यानंतर काय त्याच्या काय स्पेशल केस पण बघितला. तर काय हे परत एकदा सांगणं ज्यांना काय पहिल्यांदा हे लेक्चर व्यवस्थित बघून घ्या. आणि त्यानंतर काय द्यायचं जे ज्यांना डेरिव्हेशन करण्याची इच्छा आहे त्यांनी ते डेरिव्हेशन कंप्लीट करा. त्याच्यामध्ये जे पण काही डाऊट असतील ते विचारायला स्टार्ट करा. तर आपण थांबतो या ठिकाणी. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू